वेलकम टू इझी वर्ड्स। आज आपण शिकणार आहोत स्नोअर। याचा मराठी अर्थ आहे खराट, सीड, घोरडे। एक्झाम्पल नंबर 1, ही स्नोअर्स लाउडली व्हाईल स्लीपिंग। याचा मराठी अर्थ आहे तो झोपताना आवाजाने बडबड करतो। एक्झाम्पल नंबर 2, द बेबी स्टार्टेड टू स्नोअर पीसफुली इन द क्रॅडल। याचा मराठी अर्थ आहे बाळ झोपले आणि स्वप्नात शांतपणे बडबड करू लागले। बाळ झोपले आणि स्वप्नात शांतपणे बडबड करू लागले। जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। थँक्स फॉर वॉचिंग।